नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे ऑल इन्फॉर्मेशन स्टडी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत 1956 मधील महत्त्वाच्या घटना, जे की आतापर्यंत इतिहासामध्ये घडलेल्या घटना आहेत त्या तुम्हाला माहीत पाहिजेत. परीक्षेला खूप वेळेस यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे की 1956 मध्ये कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. तर तुम्हाला मी आज डेट वाईज पूर्ण घटना सांगणार आहे, ज्या की आतापर्यंत पूर्ण घटना घडलेल्या आहेत. तर पूर्ण आपण घटना आज डिस्कशन करणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप विद्यार्थ्यांनी कमेंट केली की आम्हाला घटनांचा क्रम पाठ होत नाही, इसवी सन पाठ होत नाही. तर पण मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चांगली ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. त्या पद्धतीने जर तुम्ही माझ्या पद्धतीने जर व्यवस्थित वाचलं तुमचा 100% फायदा होईल. चला मग आता आपण बघूया सर्वात पहिलं इसवी सन, ज्याच्यामध्ये 1956 कोणत्या डेटला काय घडलं होतं. तर बघा, सर्वात पहिले 6 डिसेंबर 1956 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन झाले होते. ठीक आहे, बघा ही सर्वात मोठी घटना आहे. यावरती प्रश्न असू शकतो तुम्हाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधनची डेट तुम्हाला विचारल्या जाऊ शकते, जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकतं. जर तुम्ही MPSC, PSI, STISO, सरळसेवा, राज्यसेवा यासह अनेक स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल, त्यामध्ये तुम्हाला जोड्या लावामध्ये इसवी सन दिले जातात, त्यांची डेट दिली जाते आणि समोर कालखंड दिला जातो किंवा त्याच्यामध्ये काय काय घडलेलं आहे ह्या गोष्टी दिल्या जातात. त्यावेळेस तुम्हाला तिथे जोड्या लावायच्या असतात, त्यामुळे तुम्हाला इसवी सन माहीत पाहिजे होते की कोणत्या इसवी सनमध्ये कोणती घटना घडलेली आहे. तर मी खूप जास्त पेपरचं अनालिसिस केलं, त्यानंतर मला असं समजलं की कोणत्या इसवी सनवरती जास्त प्रश्न असतात आणि कोणत्या कोणत्या पॉईंटवर जास्त प्रश्न असतात. तेच मी तुमच्यासाठी आज पूर्ण लिस्ट घेऊन आलेली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण की जर तुम्ही असं पेपरमध्ये किंवा मग पुस्तकांमध्ये जर सापडायला गेले 1956 घडलेल्या महत्त्वाच्या घटना, तर तुम्हाला खूप टाईम लागून जाईल. पण मी ते तुमचं काम अगदी सोपं केलेलं आहे, तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण मी 1956 घडलेल्या महत्त्वाच्या घटना अव्हेलेबल करून दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या आणि पूर्ण घटना बघा. बघा, 2 नंबरची घटना होती, 14 ऑक्टोबरला बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला होता. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन झालं होतं 6 डिसेंबरला आणि 14 ऑक्टोबर रोजी त्यांनी बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर 1 नोव्हेंबर 1956 राजस्थानची स्थापना झाली होती. त्याचबरोबर पूर्ण 1 नोव्हेंबर 1956 11 राज्यांची स्थापना झाली होती. ते कोणते तर तुम्हाला ते माहीत पाहिजे. तर मी कोणत्या राज्यांची कधी स्थापना झाली यावरती पण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ चेक करा, जेणेकरून तुम्हाला समजेल की कोणत्या राज्याची कधी स्थापना झाली आहे. कारण की राज्यशास्त्र या विषयामध्ये MPSCला नेहमी राज्यांची कधी स्थापना झाली आहे यावरती प्रश्न असतोच. राज्यांची स्थापना आणि त्यांची तुम्हाला तारीख माहीत पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्हाला जोड्या लावामध्ये प्रश्न असतोच. तर मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही चेक करा. बघा, राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 कोणत्या कोणत्या राज्याची स्थापना झाली होती आपण ते आता बघूया. सर्वात प्रथम राज्य आहे राजस्थान, दुसरं आहे आसाम, तिसरं आहे बिहार, चौथं आहे केरळ, पाचवं आहे जम्मू व काश्मीर, सहावं आहे कर्नाटक, सातवं आहे मध्य प्रदेश, आठवं आहे ओरिसा, नववं आहे तमिळनाडू, दहावं आहे उत्तर प्रदेश आणि 11 आहे पश्चिम बंगाल. अशा प्रकारे 1 नोव्हेंबर 1956 11 राज्यांची स्थापना झाली होती. ठीक आहे, त्यानंतर बघूया आपण आता दुसरी पंचवार्षिक योजना सुरू झाली होती बघा 1956. त्याच्यामध्ये उद्देश काय होता, अवजड उद्योग विकास. तुम्हाला अशा पद्धतीने पण येऊ शकतं. बघा, पंचवार्षिक योजनावरती पण खूप जास्त प्रश्न असतात. जर तुम्हाला पंचवार्षिक योजनाबद्दल डिटेलमध्ये जर माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ते नक्की अवेलेबल करून देईन. बघा, दुसरी पंचवार्षिक योजना 1956 सुरू झाली होती आणि त्याचे उद्दिष्टवरती तुम्हाला नेहमी प्रश्न असतो की दुसऱ्या पंचवार्षिक योजनामध्ये कोणते उद्दिष्ट होते. तर अवजड उद्योग विकास हे उद्दिष्ट होते. त्यानंतर बघा, पाचवी महत्त्वाची घटना आहे, अमेरिकेबरोबर PAL 480 करार झाला होता. तर अमेरिकेबरोबर कोणता करार झाला होता, PAL 480 हा करार झाला होता. व्यवस्थित लक्षात ठेवा, 480 तारीख लक्षात, व्यवस्थित डेट पॉईंट लक्षात ठेवा हा. त्यानंतर बघा, सहावं बघूया 1956 झालेल्या महत्त्वाच्या घटनापैकी मुद्दा, ते आहे UGCची स्थापना झाली होती 1956. त्यानंतर बघा, तेल महामंडळची स्थापना झाली होती, म्हणजे ONGC तेल महामंडळची स्थापना झाली होती 1956.
त्यानंतर राज्य व्यापार महामंडळाची स्थापना झाली होती. कधी झाली होती? तर 1956 मध्ये. बघा, तुम्हाला एकदम साधी ट्रिक सांगते मी कशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवायचं. तर बघा, जर तुम्हाला जर परीक्षेला प्रश्न आला की 1 नोव्हेंबर रोजी कोणत्या राज्याची स्थापना झाली होती, तुम्हाला ते पर्याय देऊ शकतात. त्यावेळेस तुम्हाला समजलं पाहिजे की कोणत्या राज्याची स्थापना झाली होती. पण खूप मुद्द्यांना हे इसवी सन लक्षात राहत नाही. तर त्यासाठी सर्वात सोपी ट्रिक सांगते मी काय करा. मी सांगितलेली लिस्ट तुम्हाला अवेलेबल करून दिली आहे मी पूर्ण लिस्ट. ही पूर्ण एक नोटबुकवर लिहून घ्या तुम्ही. आणि नंतर तुम्हाला जर समज एखादं इसवी सन जर सापडलं, समजा तुम्हाला 1 नोव्हेंबरला तुम्ही राजस्थानची स्थापना लिहून घेतलं पेज तुमच्या नोटबुकमध्ये, आणि तुम्हाला 2 दिवसांनी माहीत झालं समज 1 नोव्हेंबर 1956 रोजी तमिळनाडू राज्याची सुद्धा स्थापना झाली होती, पण त्याखाली लगेच लिहून घ्यायचं की 1 नोव्हेंबर 1956 तमिळनाडूची स्थापना. त्यावेळेस काय करायचं, तुम्ही 1 नोव्हेंबरला राजस्थानची स्थापना लिहिलं होतं ना, ते लगेच तुम्ही तो पॉईंट सुद्धा तुमच्या डोळ्याखालून घालून घ्यायचा. आणि मग 2 नंबरला पुन्हा तमिळनाडूची स्थापना हा सुद्धा पॉईंट तुमच्या डोळ्याखालून घालून घ्यायचा. त्यावेळेस तुम्हाला तिसऱ्यांदा जर समज काही वाचताना एखादं पुस्तक जर तुम्हाला सापडलं की UGCची स्थापना 1956 मध्ये झाली, मग त्यावेळेस काय करायचं, तुम्ही 1 नोव्हेंबरला राजस्थानची स्थापना हा पॉईंट वाचायचा. त्यानंतर 1 नोव्हेंबर 1956 रोजी तमिळनाडूची स्थापना हा पॉईंट वाचायचा. नंतर UGCची स्थापना हा पॉईंट तुम्ही लिहून घ्यायचा. जेणेकरून काय होतं, तुमच्या माइंडला सवय लागून जाते की हां, ह्या गोष्टी आपण सोबत वाचतोय, म्हणजे ह्या गोष्टी सोबतच लिंक होत आहेत. म्हणून असं जर तुम्ही वाचलं तर तुमच्या माइंडला प्रॅक्टिस होऊन जाते आणि तुम्हाला 100% परीक्षामध्ये फायदा होईल मी गॅरंटी देते. हा अनुभव मी खूप विद्यार्थ्यांना सांगितला आहे, खूप विद्यार्थ्यांनी फॉलो केला आहे आणि त्यांनी मला सांगितलं पण आहे की ह्याचा फायदा आम्हाला 100% झाला आहे मॅम. म्हणून तुम्ही सुद्धा असं ट्रिकचा फॉलो करा, तुम्हाला 100% फायदा होईल मी गॅरंटी देते. अशा पद्धतीने जर तुम्ही एका नोटबुकमध्ये लिहून घेतलं, जर रोज जर सराव जर करत राहिले, रोज जर डोळ्याखालून गेलं तुम्ही, एकदा जर 10-12 दिवस जर रोज डोळ्याखालून घालत गेले तर 100% तुम्हाला लक्षात राहील आणि परीक्षेमध्ये लगेच क्लिक होऊन जातं की हां, ह्या घटनेनंतर ही घटना घडली होती. म्हणून अशा पद्धतीने याआधी सुद्धा मी बाकीच्या इश्युसांवरती पण व्हिडिओ बनवलेले आहेत. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही चेक करा, जेणेकरून तुम्हाला समजेल की बाकीच्या पण इश्युसांमध्ये काय काय घडलं आहे. तर त्यानंतरची आता आपण घटना बघूया. 8वी, राज्य व्यापार महामंडळाची स्थापना झाली होती 1956 मध्ये. त्यानंतर बघा, 30 एप्रिलला दुसरे औद्योगिक धोरण जाहीर झाले होते 1956 मध्ये 30 एप्रिलला. तर आधार होता बघा, समाजवादी समाजरचनेला अनुसरून होतं ते. समाजवादी समाजरचनेला अनुसरून होतं. तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की दुसरे औद्योगिक धोरण कशासाठी होतं, तर समाजवादी समाजरचनेला अनुसरून होतं. 30 एप्रिल डेट आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. त्यानंतर 1 सप्टेंबर 1956 मध्ये LIC स्थापना झाली होती. तारीख व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण की आयोग तारीख सुद्धा देतं आणि तुम्हाला नंतरचं इसवी सन सुद्धा दिलं जातं, त्यामुळे तारीख व्यवस्थित लक्षात ठेवा. याच प्रकारे जर तुम्हाला अजून जर कोणत्या इसवी सनवरती माहिती पाहिजे असेल तर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे तर माझ्या चॅनलवरती, तुम्ही ते चेक करा. आणि जर अजून कोणते तुम्हाला इसवी सन हवे असते आणि कोणत्या विषयाच्या डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला अवेलेबल करून देईन. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हो, शेअर करायलासुद्धा विसरू नका. त्याचबरोबर ऑल इन्फॉर्मेशन स्टडी या फेसबुक पेजला पण फॉलो करायला विसरू नका. त्यावरती आम्ही प्रश्नसंच, क्वीज, पझल्स, PDF स्वरूपामध्ये नोट्स डेली स्वरूपामध्ये टाकत असतो. त्याचा तुम्हाला परीक्षेला 100% फायदा होईल, त्यामुळे त्या पेजलासुद्धा फॉलो करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.